राज्यामधल्या पावसामुळे बाधित झालेल्या क्षेत्राची माहिती घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यात मंत्रालयात बैठक, कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित. कर्जत जामखेडच्या एमआयडीसीवरनं रोहित पवार, राम शिंदे, मंत्री उदय सामंत यांच्यात आरोप प्रत्यारोप. नीरव मोदींनी जमीन घेतल्याचा आरोप, हा नीरव मोदी कोण याचा शोध घ्यावा लागेल, उद्योगमंत्र्यांचं विधानसभेत विधान. कर्जत जामखेड एमआयडीसीसाठी रोहित पवार आक्रमक. कर्जत जामखेडमध्ये सह्यांची मोहीम, 20,000 युवकांच्या पाठिंब्याचं पत्र आमदार रोहित पवार सरकारला देणार. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरती दरड हटवण्यासाठी आज मेगा ब्लॉक. दुपारी 2 ते 4 दरम्यान मुंबईच्या दिशेने येणारी सगळी वाहतूक किवळेपासून वळवली जाईल. पुण्याकडे येणारी वाहतूक मात्र सुरळीतपणे सुरू असेल. महाराष्ट्रात आतापर्यंत 113% पावसाची नोंद. राज्यात 1 जून ते 27 जुलै या कालावधीत 552.7 मिलीमीटर पाऊस. सर्वाधिक पाऊस मुंबई शहर आणि उपनगरात. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत फक्त 67%, जालन्यात 64%, तर सांगलीमध्ये केवळ 65% पाऊस. विदर्भातील 9 जिल्ह्यांनी पावसाची सरासरी ओलांडली. अमरावती आणि अकोला जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस. मुंबई उपनगरात सरासरीच्या तब्बल 165% पावसाची नोंद. 27 जुलैपर्यंत मुंबई उपनगरात 2,128 मिलीमीटर पावसाची नोंद. ठाण्यातही सरासरीच्या 153% पाऊस. मुंबईत आज अतिमुसळधार पावसाची शक्यता. दक्षिण मुंबई आणि उपनगरात 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये 68% पाणीसाठा. 4 धरणं पूर्ण भरल्यामुळे 200 दिवस पुरेल इतका पाणीसाठा. नांदेडमधल्या आसना नदीला पूर. पुरामुळे मालेगाव हिंगोली परभणी मार्ग वाहतुकीसाठी बंद. हिंगोलीमधल्या वसमत तालुक्यात मुसळधार पाऊस. पावसामुळे शहराजवळचा तलाव फुटला. तलावाचं पाणी रहिवाशी वस्तीमध्ये शिरल्यानं घरातल्या साहित्याचं मोठं नुकसान. कोल्हापूर पन्हाळा रोडवरती पंचगंगेचं पाणी येण्यास सुरुवात. पाणी वाढल्यास रस्त्यावरची वाहतूक बंद होण्याची भीती. वर्ध्यामधल्या निम्न वर्धा धरणाचे 25 दरवाजे उघडले. 30 सेंटीमीटरनं हे दरवाजे उघडण्यात आले. नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला जातोय. आज कोल्हापूरमधल्या घाट परिसरासाठी पावसाचा येलो अलर्ट. जिल्ह्यात इतरत्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर पुणे आणि साताऱ्यातल्या घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीची पाणी पातळी 41 फुटांवर. राधानगरी धरणामधून होणाऱ्या विसर्गाचा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीवर परिणाम नाही. मुंबईला पाणी पुरवठा करणारं मोडक सागर धरण 100% भरलं. 2 दरवाजे उघडल्यामुळे वैतरणा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. नाशिकच्या इगतपुरी परिसरामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे दारणा धरणातनं विसर्ग सुरू. 10,000 क्युसेकनं विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गोसीखुर्द धरणाचे 23 दरवाजे 0.5 मीटरनं उघडले. 94,495 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. भंडाऱ्याला ऑरेंज अलर्ट. चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ. निम्न वर्धा धरण प्रकल्प, बेंबाळ प्रकल्प आणि वेण्णा नदीमधनं विसर्ग सुरू असल्यामुळे नदीची पाणी पातळी वाढली. पालघरमधील विक्रमगड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे नागझरी नदीला पूर. पुरामुळे 13 गावांना सतर्कतेचा इशारा. पालघर जिल्ह्यामधल्या सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाचे 5 दरवाजे उघडले. धामणी आणि कवडास धरणातनं सूर्या नदीपात्रात विसर्ग. नदीकाठच्या 40 गावांना सतर्कतेचा इशारा. पालघर जिल्ह्यामधल्या सारणी उर्से रस्त्यावरती पुराचं पाणी. वाहतुकीसाठी रस्ता बंद केल्यामुळे 10 गावांचा संपर्क तुटला. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.